इकॉनॉमिक्स मधली अतिशय महत्त्वाची कन्सेप्ट शिकणार आहोत। GDP म्हणजे काय तर ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, याला आपण मराठीमध्ये सकल घरेलू उत्पादन असं म्हणतो। तर ही कन्सेप्ट आहे, ही बऱ्याच जणांना फक्त वाचून लक्षात येत नाही, पण माझी अशी खात्री आहे 100% मी आज हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्यानंतर तुमची GDP बद्दलच्या ज्या काही शंका असतील त्या सगळ्या दूर होतील। तर GDP कडे जाण्याआधी आपण आधी दूतावास म्हणजे काय हे पाहून घेऊया। तर दूतावास म्हणजे काय? दूतावासला मराठीमध्ये दूतावासला इंग्लिशमध्ये एम्बॅसी असं म्हटलं जातं। तर एका देशाची इतर देशांमध्ये दूतावास असतात आणि त्या दूतावासावरती त्या देशाचा पूर्णपणे सार्वभौम हक्क असतो। जसं की मी आता तुम्हाला एक एक्झाम्पल घेऊन सांगते। आता समजा USA दूतावास आपल्या इथं भारतामध्ये नवी दिल्ली इथं आहे। तर नवी दिल्ली हे जरी क्षेत्र आपल्या भारतामध्ये येत असलं तरी जो USA दूतावास आहे त्याच्यावरती तिथं ज्या काही गोष्टी होतील किंवा त्यांचा जो काही इन्कम असेल किंवा काही ज्या गोष्टी होतील त्याच्यावरती पूर्णपणे 100% हक्क हा USA असणार आहे। इव्हन जरी आपल्या भारतातल्या एखाद्या मंत्र्याला जरी तिथं जायचं असेल तरी त्यांना लिगली परमिशन घेऊन जावं लागतं, कारण की हा त्यांचा USA हा सार्वभौम प्रदेश असणार आहे। तसंच आपल्या देशाचेही इतर देशांमध्ये दूतावास असतात म्हणजे एम्बॅसी असतात ज्याच्यावरती भारताचा पूर्ण 100% हक्क असतो। तर ही थोडक्यात दूतावासची कन्सेप्ट होती। आता आपण पाहूया GDPची व्याख्या। तर GDP म्हणजे काय? तर आधी फक्त व्याख्या पहा। एखाद्या देशाच्या भौगोलिक प्रक्षेत्रामध्ये, तर इथं भौगोलिक प्रक्षेत्र हे राजकीय सीमापेक्षा मोठं असते। म्हणजे फक्त आपण मॅपमध्ये जसं जेवढा भारताचा नकाशा पाहतो तेवढाच अर्थ इथं घ्यायचा नाही, तर राजकीय सीमापेक्षा मोठे असते आणि त्याच्यामध्ये काय काय इन्क्लूड होतं तर थोडक्यात डोमेस्टिक टेरिटरी, सैनिकी तळ, त्यांचे आपले सार्वभौम जहाजे, विमाने किंवा मी जे आता सांगितलं ते दूतावास इत्यादी ह्या सगळ्या गोष्टी येतात। म्हणजेच काय तर एखाद्या देशाच्या भौगोलिक प्रक्षेत्रामध्ये एका आर्थिक वर्षात, हा दुसरा पॉइंट महत्वाचा आहे, एका आर्थिक वर्षात उत्पादित केलेल्या सर्व अंतिम वस्तू व सेवांची पैशांच्या स्वरूपात केलेली किंमत म्हणजे GDP होय। तर म्हणजे आता तुम्ही लक्षात घ्या, आपलं आर्थिक वर्ष काय आहे? 31 मार्च ते 1 एप्रिल हे आपलं आर्थिक वर्ष आहे आणि उत्पादित केलेल्या सर्व अंतिम वस्तू व सेवा, मला सांगा इकॉनॉमीमध्ये प्रत्येक गोष्ट ही वस्तू आणि सेवामध्येच मोजली जाते। जसं की आता हा बोर्ड आहे, ही झाली वस्तू, परंतु मी हा ज्याच्याकडून आणलाय ती झाली सेवा। आता आपल्या घरामध्ये फॅन असतो, तर फॅन ही झाली वस्तू, पण समजा तो फॅन जर खराब झाला, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आला, तर जो आपण दुरुस्त करणारी व्यक्ती बोलवतो ती झाली, तो जे करून देतो ती झाली सेवा। त्याच पद्धतीने AC असेल, AC झाली वस्तू आणि ती जर खराब झाली तर ती व्यवस्थित करणारा, रिपेअर करणारा जो व्यक्ती आहे त्याला आपण सेवा म्हणतो। इकॉनॉमीमध्ये अशी कुठलीही गोष्ट नाहीये जी आपण वस्तू आणि सेवांमध्ये कन्सिडर करू शकत नाही। तर याला अंतिम त्याचं जे मूल्य असतं त्याला GDP असं म्हणतात। आता ही झाली फक्त त्याची व्याख्या, परंतु हे ऐकल्यानंतर तुम्हाला काहीच समजलं नसणार आहे मला माहिती आहे। तर आता आपण त्यासाठी एक एक्झाम्पल घेऊया। तर आता हे आपलं हे भारताचं भौगोलिक प्रक्षेत्र आहे, हा आपला भारत आहे, हे अंदमान निकोबार आहे, हे लक्षद्वीप आहे, हा पण आपल्या भारताचाच भाग आहे। तर मला सांगा आता भारतामध्ये काय झालं, टाटा मोटर्सनं वर्षामध्ये समजा गाड्यांचं जे कारचं जे उत्पादन केलं त्याची किंमत 4000 त्यांचं वर्षातलं उत्पादन होतं, ते मी असं 4K असं लिहिते। तर जनरल मोटर्स ही बाहेरची फॉरेनची कंपनी, त्यांचं उत्पादन भारतामध्ये 5K एवढं होतं। त्यानंतर स्मिथ हा ऑस्ट्रेलियाचा खेळाडू आहे जो की भारतामध्ये IPL खेळायला आला होता, तो खूप छान खेळला त्यामुळे आपण त्याला बक्षीस म्हणून हे एवढी किंमत दिली 4000। त्यानंतर सुरेश रैना, तोही खूप चांगला खेळला, त्यासाठी आपण त्याला 3000 दिले। त्यानंतर हॉलिवूडचे काही सिनेमे आपल्या भारतामध्ये प्रदर्शित झाले, त्याच्यातून त्यांचा इन्कम वर्षाचा 2K एवढा झाला। त्यानंतर गव्हाचं उत्पादन आपलं वर्षाकाठी 5K एवढं झालं। तर हे झालं भारतामध्ये असणाऱ्या गोष्टी। आता ह्या स्मिथ आणि जनरल मोटर्स हे स्मिथ हा बाहेरचा खेळाडू आहे, जनरल मोटर्स ही कंपनी पण बाहेरची आहे, परंतु आपली GDP मध्ये व्याख्या काय आहे तर एखाद्या देशाच्या भौगोलिक प्रक्षेत्रामध्ये, म्हणजे हे भारतामध्ये झालेलं आहे म्हणून हे आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड केले। तर हे झालं भारताबद्दल। तसंच अंदमान निकोबारमध्ये समजा आपण एक एअरफोर्सचा शो अरेंज केला होता, ज्याला बाहेरची लोकांना आपण इन्व्हिटेशन दिलं होतं बघायला, त्याला तिकीट वगैरे होतं, त्याच्यातून समजा आपल्याला 10K एवढा इन्कम मिळाला। लक्षद्वीप हे असं बेट आहे की जिथं घनदाट वने, जंगले इत्यादी आहे, तिथं काही स्पेसिफिक जातीचे फ्रुट्स, फ्लॉवर्स सापडतात, त्याच्यातून आपल्याला समजा 5K एवढं उत्पादन वर्षाला मिळालं। त्यानंतर आता आपण पाहूया की इंग्लंडमध्ये आपला भारताचा दूतावास आहे, जिथं की आता गेल्या वर्षी महात्मा गांधीजींच्या जयंतीला 150 वर्ष पूर्ण झाली, त्यानिमित्तानं आपण तिथं एक
मूवी ठेवला होता महात्मा गांधीजींच्या जीवनावरचा, जो की ऑस्कर विनिंग होता, तर तिथं आपल्याला कमाई झाली सपोज 10K, तर ही कमाई आपल्या भारताच्या ह्याच्यामध्ये GDP मध्ये इन्क्लूड होणार, कारण की हा जो इंग्लंडमधला भारताचा जो दूतावास आहे हा ह्याच्यावरती भारताचा पूर्णपणे सार्वभौम हक्क असणार आहे. तसंच सपोज ऑस्ट्रेलियामध्ये तर ऑस्ट्रेलियामध्ये आपल्या भारताचा जो दूतावास आहे तिथं महेंद्रसिंग धोनीने त्याचं स्पीच दिलं, जे पाहायला आपण लोकांना इन्व्हाइट केलं होतं, तर त्याच्यातून आपल्याला 4K एवढा इन्कम मिळाला, तर हे पण भारताच्या GDP मध्ये काउंट होणार आहे. त्याचबरोबर काय इथं समजा अजून एक दुसरा देश आहे आणि त्या देशानं आपल्या देशाला रिक्वेस्ट केली की तुमच्या इथल्या जे सैन्यामधले ऑफिसर आहेत त्यांना आमच्या इथे आमच्या सैन्याला प्रशिक्षण देण्यासाठी पाठवा. तर त्यावेळेला आपण हा जो सैनिकी तळ असणार आहे हा पण आपल्या भारताचाच सार्वभौम प्रदेश असणार आहे, कारण की जेव्हा आपले ऑफिसर तिकडे ट्रेनिंग द्यायला किंवा त्यांना प्रशिक्षण द्यायला जाणार आहेत त्यावेळेला हा भारताचा सार्वभौम प्रदेश असणार आहे, कारण की समजा तिथं काही होऊ शकतं की अचानक गोळीबार होईल, काही होऊ शकतं, मग तो आपल्या ऑफिसर लोकांचा प्रश्न आहे. त्यामुळे हा पण जेव्हा एखादा देश दुसऱ्या ठिकाणी असं सैनिकी तळ वगैरे हे करतो तर तो त्या देशाचा सार्वभौम प्रदेश असतो. समजा इथे पण आपल्याला 10K एवढी कमाई झाली, तर आता मला सांगा हा भारताचा भाग आहे, हा भारताचा भाग आहे, हा भारताचा भाग आहे, हे दोन भारताच्या बाहेर आहे, परंतु हे भारतीय दूतावास असल्यामुळे इथं जी काही कमाई झाली ती भारताच्या GDP मध्ये काउंट होणार. तसंच इथं पण जी भारताच्या बाहेरचा भाग असला तरी हा भारताचा सार्वभौम प्रदेश आहे, त्यामुळे इथं पण जी कमाई होणार ती भारताच्या GDP मध्ये काउंट होणार. तर आता ह्याची आपण टोटल करूया. 62 तर 62,000 एवढा आपला वर्षाचा एका आर्थिक वर्षाचा GDP झाला. तर आता आपण व्याख्येकडे येऊया. आपली व्याख्या काय आहे, एखाद्या देशाच्या भौगोलिक प्रक्षेत्रामध्ये, तर ही सगळी आपली भारताची भौगोलिक प्रक्षेत्र झाली. भारताच्या भौगोलिक प्रक्षेत्रामध्ये एका आर्थिक वर्षात, म्हणजे आपलं आर्थिक वर्ष काय 31 मार्च ते 1 एप्रिल, या एका आर्थिक वर्षात उत्पादित केलेल्या सर्व अंतिम वस्तू व सेवांची पैशाच्या स्वरूपात केलेली किंमत, म्हणजे एका आर्थिक वर्षात आपण ह्या ज्या उत्पादित केलेल्या अंतिम वस्तू आणि सेवा आहेत यांची पैशाच्या स्वरूपात केलेली किंमत म्हणजेच आपला GDP होय. तर आता मला सांगा त्यातली कुठली गोष्ट आपण वस्तू आणि सेवामध्ये काउंट करू शकत नाही असं नाहीये. तर स्मिथ हा आपल्या इथं क्रिकेट खेळायला आला ती झाली सेवा, सुरेश रैना क्रिकेट खेळतो ती झाली सेवा, हॉलिवूड चे मूवी आपण पाहिले ती पण झाली सेवा, गहू ही झाली वस्तू, त्यानंतर टाटा मोटर्सच्या कार, जनरल मोटर्सच्या कार वगैरे इत्यादी झाल्या वस्तू. तर म्हणजेच काय, तर सर्व अंतिम वस्तू व सेवांची पैशाच्या स्वरूपात केलेली किंमत म्हणजेच GDP होय. म्हणून हा जरी भारताचा भाग नसला तरी पण असा पण म्हणू शकत नाही, कारण हा दूतावास ह्याच्यावरती आपला सार्वभौम हक्क आहे, त्यामुळे हा भारताच्या भौगोलिक प्रक्षेत्रामध्येच येते. म्हणून GDP ची व्याख्या काय, तर आपण आपल्या भारताच्या प्रक्षेत्रामध्ये भौगोलिक क्षेत्रामध्ये ज्या काही जेवढी ठिकाणं येतात तेवढ्यामधून आपला मिळालेला फायनल इन्कम म्हणजे आपला GDP होय. तर GDP मोजताना भारतीय नागरिक व परकीय नागरिक यांची कमाई लक्षात घेतली जाते. आता तुम्ही म्हणाल परकीय नागरिक का, तर हे भारताच्या क्षेत्रामध्ये असल्यामुळं त्यांनाही फायनल GDP मध्ये काउंट केलं जातं. म्हणजेच काय, तर GDP मोजताना व्यक्ती मॅटर करत नाही तर ठिकाण मॅटर करतं, म्हणजे ते झालेलं जे वस्तूंचं आणि सेवांचं उत्पादन आहे ते कुठे झालं, म्हणजे भारताच्या क्षेत्रामध्ये झालं का कुठे झालं हे मॅटर करतं. म्हणजे व्यक्ती मॅटर करत नाही, ती परकीय व्यक्ती आहे की भारतीय व्यक्ती आहे, परंतु त्यांनी जे केलेलं उत्पादन आहे ते भारताच्या प्रक्षेत्रामध्ये जर भौगोलिक प्रक्षेत्रामध्ये जर येत असेल तर ते भारताच्या GDP मध्ये काउंट होतं. इतकी GDP ची व्याख्या सोपी आहे. आता मला वाटतं तुमच्या नक्की लक्षात राहील की GDP म्हणजे काय, तर एखाद्या देशाच्या, हे 4 पॉईंट लक्षात ठेवा, एखाद्या देशाच्या भौगोलिक प्रक्षेत्रामध्ये एका आर्थिक वर्षात उत्पादित केलेल्या, हा तिसरा पॉईंट, सर्व अंतिम वस्तू व सेवांची पैशाच्या स्वरूपात केलेली किंमत म्हणजे GDP होय. आणि एक महत्त्वाचं वाक्य लक्षात ठेवा, GDP मोजताना आपण व्यक्ती मॅटर करत नाही तर ठिकाण मॅटर करतो, म्हणजे ते कोणत्या भौगोलिक प्रक्षेत्रामध्ये येते याच्यावरती GDP काउंट केला जातो. जर तुम्हाला GDP व्यवस्थित कळाला तर GNP, NDP, NNP ह्याही कन्सेप्ट कळायला सोप्या जातील असं मला वाटतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला जरूर कळवा. धन्यवाद.